नमस्कार. निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुमच्या इतका छान सपोर्ट आहे त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. आणि आजच्या व्हिडिओमध्ये थोडासा आवाज बदललेला वाटेल, तर सर्दी झालेली त्याच्यामुळे थोडासा आवाज हा बदललेला आहे. चला तर नेहमीप्रमाणेच आज आपल्या रांगोळीच्या डिझाईन्सबद्दल बोलूया. आजच्या व्हिडिओमध्ये दररोजसाठी अंगणात खुलतील किंवा शोभून दिसतील अशा अतिशय साध्या सोप्या रांगोळीच्या डिझाईन्स आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये 3 रांगोळ्या आहेत. त्यापैकी पहिली जी रांगोळी आहे ती सुंदर अशी फुलाची रांगोळी आहे आणि दुसरी आणि तिसरी जी डिझाईन आहे ती कडा किनार बॉर्डर रांगोळी आहे. आणि आजच्या ज्या रांगोळीच्या डिझाईन्समध्ये जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते वेगळं आहे, नवीन आहे. म्हणजे आजपर्यंतचं जे आजच्या डिझाईन्समध्ये जे बॅकग्राऊंड आहे ते पहिल्यांदाच काढत आहे. तर आजचे बॅकग्राऊंड कसं वाटलं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा मला. आणि आजच्या डिझाईन्स पण कशा वाटल्या किंवा या बॅकग्राऊंडवर शोभत आहेत का असं पण सांगा. आणि आजपर्यंतच्या आपले जे रांगोळीचे डिझाईन्स आहेत सर्व त्याला मी वेगवेगळ्या प्रकारचं बॅकग्राऊंड दिलेलं आहे. हिरवं, आपलं साध्या फरशीवरचं पांढरं, त्यानंतर लाकडी बोर्डावरचं, आणि आजचं हे चौथं बॅकग्राऊंड. या 4ही बॅकग्राऊंडपैकी तुम्हाला सगळ्यात जास्त कोणत्या बॅकग्राऊंडवरच्या डिझाईन जास्त आवडतात किंवा बघायला आवडतात ते कमेंट्स करून नक्की सांगा. म्हणजे मी त्या बॅकग्राऊंडवर जास्तीत जास्त रांगोळीच्या डिझाईन्स या काढत जाईल आणि त्या तुमच्यासोबत शेअर करत जाईल. तर आजच्या या 3 डिझाईन्सपैकी दुसरी आणि तिसरी जी डिझाईन आहे ती साधी सोपी कडा किनार रांगोळी आहे, जी काढायला अतिशय सोपी आहे. जनरली मी सर्वांना काढतील अशाच रांगोळ्या तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि विशेष म्हणजे दररोजसाठी जास्तीत जास्त शेअर करत असते, कारण सणासुदीसाठी तर मी त्याचे वेगळे डिझाईन्स अपलोड करत असते स्पेशली सणासुदीसाठी. आणि जास्तीत जास्त तर दररोजसाठीच काढता येतील किंवा डेली यूजच्या वापरासाठी जास्तीत जास्त रांगोळ्या काढत असते. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि डिझाईन आवडल्यास किंवा रांगोळी आवडल्या चॅनलला व्हिजिट करा. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.